नमस्कार मंडळी, माझं नाव डॉक्टर धीरज सलगरे. आपला डॉक्टर यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत की घरच्या घरी सर्दी कशी बरी करता येते ते. पहिल्या पार्टमध्ये थोडंसं घरातल्या घरात आपल्याला काय साधन सामग्रीनं त्याला बरं करता येतं आणि शेवटच्या एंड पार्टमध्ये थोडंसं आयुर्वेदिक औषधाची घरात तुम्हाला ठेवता येतील, कधीही वापरता येतील. जसं काही अजिबाचा बटवा वगैरे वापरता शब्द तर त्या प्रकारातलं, पण त्याला काय एकदम एक्सपर्टची गरज लागणार नाही, बेसिक गोष्टीमध्ये होऊन जाईल. आता माझ्या दवाखान्यात सहसा सर्दीचे पेशंट जेव्हा येतात त्याचे काही तक्रारी असतात, म्हणजे सर्दी झाल्यावर 2-3 तक्रारी, 2-4 तक्रारी असतात, त्याच्यानुसार ट्रीटमेंट बदलत जाते. तसंच घरातलंही औषधां पेशंटच्या सर्दी झालेल्या तक्रारीनुसार त्याचीही थोडीफार ट्रीटमेंट बदलत जाते. घरात पण तुमच्या हातात 4-5 औषधं असतात. आता कुठले ते मी सांगेनच हळूहळू एक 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 एक. सर्वात प्रथम सर्दी झाली की जनरली काय सांगतो पेशंट आपल्याला, की म्हणजे जनरली होतं काही की सर डोकं जाम दुखायला लागलं, नाक चोंदल्यासारखं होतंय. नाक तर सगळ्यांना ऑलमोस्ट चोंदतच आहे, पण अजून एक असते की सर इथं डोकं दुखायला या साईडला, आणि या साईडला असं सगळं जड झाल्यासारखं होतं. इथे एकदम इथे किंवा इथे असं असं दाबले की दुखतं, असं इथे खाली बघितलं की जड वाटतं, किंवा असं वर असं झोपलं हे जड ठेवलंय, आणि या साईडला पण इथं असं जास्त दुखतं या साईडला असं दाबल्यावर, तर ह्याला म्हणतात सायनस. हे 100 50% लोकांना होत असतं, कमी जास्त प्रमाणात. दुखणं प्रत्येकाचं सिव्हिरिटी वेगळी असते. तर ज्यावेळेस असं होत असतं किंवा त्याचबरोबर नाक चोंदणं, ही जेव्हा तक्रार असते सर्दी झाल्यानंतर सहसा दुसऱ्या-तिसऱ्या दिवशी हे होत असते. मग अशा वेळेस सर्वप्रथम काय करायचं, डोक्यावरून आंघोळ बंद. सहसा मुली तर काय करतात, पण मुलं डेली डोक्यावरून आंघोळ केल्याशिवाय मला आंघोळ केल्यासारखंच वाटत नाही, चालणार नाही. जेव्हा अशी सर्दी होते तुम्हाला किंवा नाक चोंदल्यासारखं होतं, इथं सगळं सायनससारखा हा त्रास होतो, इथं कफ दुखतं, डोक्यावरून आंघोळ बंद, कमीत कमी 7 दिवस तरी. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं गरम पाण्याची वाफ. गरम पाण्याची वाफ अशी स्टीमरने घेतल्यास उत्तमच आहे, पण 1-2दा वाफ घेतल्याने फरक पडत नाही. दिवसातून 2दा-3दा वाफ घ्या. मी म्हणतो त्यात विक्स वगैरे टाकूच नका. जनरली वाफ घ्या सांगितले ते विक्स वगैरे टाकतात. विक्स टाकल्याने काय होतं की तुम्हाला ना त्याचं इरिटेशन्स होतं विक्स टाकल्यामुळं, आणि मग ते तुम्ही सहसा 1-2 घेतलं, नाकाडोळ्यातून पाणी येतं, त्रास होतो, मग ते घेणं होत नाही. 2-3 दिवस कंटिन्यू घेतलं की कमी होतच ते, पण घ्यायचं. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट येतं, ह्याच्यानंतर नाक चोंदणं वगैरे, ते वाफ घेतल्याने तेही बऱ्यापैकी फरक पडतो. पण त्याचबरोबर अजून हे झालं, ह्याच्यातनं कफ विरघळतो. विरघळल्यानंतर मी नेक्स्ट काय जे येतं की सर आता विरघळल्या, कधी कधी हिरवट कफ यायला लागला, सर फार असं चिकट येतो, घसा खवखवतोय, तर तेव्हा काय करता येतं तुम्हाला की त्याच वेळेस काय करा, हळद असते आपल्या घरात. हळद तर घेतल्यावर माहिती आहे, पण हळद कशी घ्यायची ही एक गोष्ट आहे. कधी पण लक्षात ठेवा, हळदीचे जे औषधी गुणधर्म शरीराला शोषले गेले पाहिजे, शरीरात मिळाले पाहिजेत. हळदमध्ये कर्क्युमिन नावाचं एक घटक असतं. ते कर्क्युमिन नावाचं एक घटकच आयुर्वेदिक प्रॉपर्टी असते, म्हणजे त्याच्यामुळेच ते औषधासारखं काम करतं. मग ते कसं काय शरीराला लागलं पाहिजे, तर त्याचा एक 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 प्रकार असतो, म्हणजे कुठल्या प्रकारात द्यायचं तेच आता सांगणार आहे. हळद ही कधी पण जर तुम्हाला त्याच्या औषधी गुणधर्म घ्यायचे असतील इंटरनली, म्हणजे आतून पोटातून, तर त्यात काळी मिरी पावडर इक्वल क्वांटिटीत असली पाहिजे, किंवा थोड्याफार अर्ध्या प्रमाणात तरी. म्हणजे समजा एक 3 चिमूट हळद आणि एक 3 चिमूट काळी मिरी पावडर दोन्ही मिक्स करायचं, मधातून चाटून घ्यायचं. सकाळ संध्याकाळ. थोडंसं वजन 50च्या पुढं असेल, 50-60च्या, तर मी 3 टाइम सांगेन. 50 आत असेल तर 2 टाइम बास आहे. वजन बघून, प्रत्येकाची ती उष्णता असते, प्रत्येकाला उष्णता कशी लागू होते ते बघून. मी परत सांगतो, हळद एक 3 चिमूट, काळी मिरी 3 चिमूट, आणि साधारण अर्धा ते 1 चमचा मध. सकाळ दुपार संध्याकाळ. हे अँटीबायोटिक सारखं काम करतं. कमी होतच म्हणजे होते सर्दी, एक घसा कमी होतेच 3 दिवसात हे होतं. आणि त्याचबरोबर हे दोन्ही गोष्टी बरोबर अजून एक तक्रार होते की सर्दी आहे सर, आणि घसा खवखवतोय थोडासा, असं वाटतं आता खोकला वगैरे येईल, पण कणकण वगैरे, हलकी कणकण आहे, कणकण पण कमी करते. इट्स लाईक हळद एक अँटीबायोटिक सारखंच काम करतं, लक्षात ठेवा. फार सुंदर काम करतं, पण ते काळी मिरी बरोबर व्यवस्थित तुम्ही घेतला तर. तर तिसरी गोष्ट येते की गरम पाण्यात मीठ टाकून गुळण्या करणे. सहसा मीठ मी म्हणतोय की उपासाचं सेंधव मीठ म्हणतात, ते असेल तर उत्तम. तर काहीच नसेल तर साधं मीठ, गरम पाण्यात मीठ टाकून गुळण्या गार्गलिंग करणे. स्पष्ट भाषेत गुळगो गुळगो करून थुकायचं असलं काम नाही, व्यवस्थित घ्या. मी वाटलं असं दाखवतो आता, इथं पाणी घ्या, असं कंटिन्यू करा, कारण असं केल्याशिवाय, दाखवल्याशिवाय कळत नाही. मी पेशंटला सांगतो गुळण्या करा, ते कसं गुळण्या करता, थू, असं केल्याने होत नाही. तुम्हाला कंटिन्यू असं त्याला
गरम पाण्याचे मिठाचे गुंडणे असा आवाज केला ना गा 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 गा, तर असं जेवढं लांब जाईल तो वेळ, तेव्हा त्याच्यामुळं इथे शेक मिळतो. आत एक अशा प्रकारची ती जशी वाफ असते त्याची वाफ लागते. इथं टॉन्सिलायटिस जे सुजतात ते कमी होतात त्याच्याने. हेही करायचं आहे. 3 गोष्टी: गरम पाण्याची वाफ घ्यायची चेहऱ्याला, दुसरं हळद मध आणि काळी मिरी. मध साधारण 1 चमचा, हळद आणि काळी मिरी इक्वल क्वांटिटीत हे घ्यायचं. एवढं केल्याने सर्दी कमी होतेच, माझा अनुभव आहे. 3 ते 5 दिवसात असं होतंच कमीत कमी. आणि अजून एक सांगायचं, त्याच्यामध्ये एक सांगतो, म्हणजे डॉक्टरी भाषेमध्ये किंवा एक फील्डमध्ये म्हणतात की सर्दी हा असा आजार आहे, एक ऑलमोस्ट व्हायरलच आहे. जर तुम्ही डॉक्टरकडे गेलात एका आठवड्यात बरं होते, एका आठवड्यात, आणि जर घरी राहिलात तर 7 दिवस लागतात. दोन्ही अर्थ एकच आहे. जनरली व्हायरल असतं हा, पण जर तुमचा सर्दी बरोबर खोकला, कफ वाढायला लागलाय, छाती भरायला लागली आहे, ताप यायला लागलाय आणि कणकण भयंकर येते, तर तिथं तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल आणि डॉक्टरांचे औषधं व्यवस्थित घ्यावे पण लागतील. त्याचबरोबर तुम्ही इतर गोष्टी वाफ वगैरे ते घेऊ शकता मेंटेन ठेवण्याकरता, पण त्यावेळेस ती हळद पण घ्यायचं आणि सरांच्या डॉक्टरांच्या गोळ्या पण घ्यायचं, दोन्ही करायचं नाही. जनरली 100 पैकी 80 लोक ही घरच्याच घरी बरी होऊ शकतात, मी आता जे सांगितलं ते केलं तर. आता दुसरी एक गोष्ट येते त्याचबरोबर, एक नवीन रेमेडी आहे. ही जनरली फार पूर्वीची लोक वापरायची, आता काय माहित नाही, सगळे कोण वापरत नाहीत. इव्हन मीही डॉक्टर असून आम्हाला हे फार उशिरा कळली, एक स्वतः आयुर्वेदिक डॉक्टर असून. एक अजिबाचा बटवा म्हणू शकता, पण हा फरक पडतो, तुम्ही करून बघा. अजूनही जुनी लोक करतात. काय कशी करतात ते सांगतो. जेव्हा सर्दी होते ना, किंवा असं भरल्यासारखं होतं या साईडला, किंवा छाती सुई गुरगुर होत असतं, त्यावेळेस ह्या काम औषधी काम, जेव्हा छाती गुरगुर करते बरं का, सुई असा आवाज येत असतो इथे छातीमधनं, त्यावेळेस आता मी ज्या गोष्टी सांगितल्या असतात, वाफ वगैरे चेहऱ्याला, ती वाफ काम करणार नाही गरम पाण्याची. तर त्यावेळेस कसली काम वाफ करेल की तवा असतो तुमचा, गरम तव्यावरती ज्वारीचं पीठ टाकायचं. ज्वारीचं पीठ टाकून ते करायचं. गरम तवा असतो, असा एक तवा असतो, गरम तवा घ्यायचा. गरम तव्यावरती ज्वारीचं पीठ, जमल्यास ज्वारीचं पीठ तर कुठेही मिळतं, म्हणजे चांगले ज्वारीचं पीठ असेल तर उत्तमच आहे. तर कुठलं ज्वारीचं पीठ कुठली ज्वारी पाहिजे ते सांगणार नाही, पण ज्वारीचं पीठ, साधारणतः ज्वारीचं पीठ तुम्ही त्या गरम तव्यावरती टाकलं आणि त्याचा एक धूर येतो, तर धूर जर नाकातून असं घेतलात तर सर्दी किंवा सुई खोकल्यात फार फरक येतो. करून बघा, विश्वास नसेल करून बघा एकदा, मग मला सांगा. दिवसातून 2 ते 3 टाइम करा, 3 दिवस करा, मग मला सांगा. मला वाटलं खाली एक पिंक पडून माझा मोबाईल नंबर पण देऊन ठेवीन पुढे, आता नाही सध्या, देऊन ठेवीन. होईल नक्की. नाही झालाच मला कमेंटमध्ये सांगा, सर आम्ही केलं नाही, फरक पडला म्हणून. मी सांगतो, रिप्लाय देतो पर्सनली. खाली तुमचा नंबर करा, व्हॉट्सअप करा. कसं होत नाही तेच बघतो मी. ठीक आहे. सेकंड थिंग, ह्याच बरोबर अजून एक जी गोष्ट आपल्याला करता येते, म्हणजे ही तुम्ही करून बघू शकता बरं का. जेव्हा तुम्हाला फार शिंका येतात, साठ शिंका येतात, आता आसपास कुठं काही नाहीये, मला एक अर्धा ते 1 तास तरी शिंक थांबली पाहिजे, बेफाम त्रास होता, तर अजून एक काम आहे, एक वेगळी गोष्ट आहे, फार ते म्हणजे मॅजिकल काम करत आहे. जनरली कमी लोकांना माहीत असतं. कापसाची वात घ्यायची, कापूस त्याचा वात बनवतो आपण, त्याची नुसती वात घ्यायची, असं बनवायचं. हलकंसं असं त्याला हलकंसं तूप, गाईचं तूप पाहिजे, हा मध्ये गाईचं तूप, हलकीशी वात करायची, हलकंसं, आणि तसंच त्याला आणि ते वात केल्याचं करायचं. आग दिवा पेटवायचा, पेटवायचा आणि त्या लगेच विझवायचा. मग त्यातून जे धूर येतो असा कापूस जळलेलाचा, त्याचा धूर असा जनरली असा पकडायचा लिटरली, मग त्याचा धूर असा एक लाईन आहे त्याची धुराची, साधारणतः अशी बारीकशी लाईन येत असते. जशी उदबत्ती आपण बंद केल्यानंतर एक बारीकशी असं चालू केल्यानंतर बारीकशी लाईन येत असते वाफेची, तशीच एक बारीकशी लाईन येते वाफेची. मग ती वाफ जर तुम्ही नाकात घेतलात, विदिन 1 मिनिट तुमच्या शिंका बंद, फरक होतो. पण हे शॉर्ट पिरियड करता असतं, पण तुम्हाला कायमचं म्हणजे लवकर भरायचं असेल तर जे प्रिव्हियसली सांगितलं हळदमध्ये हे चांगलं काम करतं. आता तिसरं, आता सर्दी आहे सर शिंकाला, तर ते मी सांगितलं आता त्या 2 गोष्टी त्या करू शकताय. इन्स्टंट कसं करता ते त्या करू शकता. तिसरं सर, आता सर्दी खोकला पण आहे, सर्दी पण आहे, थोडासा खोकला पण आहे सर, घसा पण खवखवतोय आणि त्रास कसं कर, म्हणजे फारच ह्याच्या नेक्स्ट स्टेप अजून पण तुम्हाला करतात जे घरच्या घरी कफ सिरप बनवल्यासारखं. काय करता येतं तुम्हाला की तुळस
तुळसच्या पानाचा रस बनवून ठेवा. थोडासा तुळसच्या पानाचा रस पाहिजे, त्याचबरोबर नंतर मी थोडंसं आल्याचा रस पाहिजे आणि मध. हे सगळं इक्वल क्वांटिटीत, साधारणतः 1 चमचा तुळस, इक्वल क्वांटिटीत नको, सहसा मध कधी पण इक्वल क्वांटिटीत कधी घेऊ नये. माहिती लक्षात ठेवा, मध कधी पण जेवढं मध आहे तेवढंच औषध असं असे कधी घ्यायचं नाही. कधी पण थोडंसं वेगळ्या प्रपोर्शनेटमध्ये घ्यायचं असतं. 1 चमचा काय म्हणतात आपलं तुळसाच्या पानाचा रस, साधारण अर्धा चमचा अद्रकचा रस आणि 1 चमचा मध, असं जर घेतलं मिक्स करून ठेवा. किंवा ते मिक्स करून ठेवता होणारच नाही. बेस्ट वे 3 टाइम तुम्ही हे करतच राहा. 1 चमचा घ्यायचा, 1 चमचा तुळशीचा रस, अर्धा चमचा अद्रकचा रस आणि 1 चमचा मध मिक्स करायचं. सकाळ संध्याकाळ घ्यायचं. घसा खवखवणं, खोकला 3 दिवसात फरक, पूर्ण 2 दिवसात फरक पडतो, पण मी म्हणतो 3 दिवस व्यवस्थित घ्या, 3 टाइम. आणि हे जे काही मी सांगितले ते साधारण ज्यांचं वेट 50च्या आसपास आहे, कमी असेल थोडंसं 30-35च असेल, फारच लीन असतं काही काही जण, तर त्यांचा डोस थोडासा तुम्ही कमी करू शकता थोडासा. ठीक आहे. आता ह्याच्यामध्ये सहसा लहान पोरांची पण सर्दी कमी होत नाही आणि मग सहसा लहान पोरांची सर्दी फार त्रास देते. तर अशा वेळेस लक्षात ठेवा, लहान पोरांची प्रकृतीच कफाची असते. जसं म्हातारपणी वाताचे विकार जास्त होतात, तरुणपणी पित्ताचे प्रकार जास्त होतात, लहानपणी कफाचे प्रकार जास्त होत असतात. तर त्या बाळांना खास करून कधी पण लक्षात ठेवा, लहान बाळांना तुम्ही वाफ देऊ नाही शकणार, तर तुम्ही स्टीमर जे असतं, जे सहसा कोविडमध्ये सगळेजण सगळ्यांच्या घरात असतंच किंवा ब्युटी पार्लरमध्ये वापरतात, त्या प्रकारचं स्टीमर बाळाची छातीला आणि इथे या साईडला पाठीला इथे वाफ दिली गेली पाहिजे चांगली. जेवढी वाफ ही छाती आणि पाठ गरम घेईल. पण समजा वाफ देता येत नाही, बाळ फारच लहान आहे, तर काम करायचं कधी पण बाळाला वाफ देता येत नाही ना, ओवाची पोटली घालायची. ओवा घ्यायचा, कापडात टाकायचा, त्याची पुरचंडी करायची, छाती आणि पाठ शेकून घ्यायचं सकाळ संध्याकाळ. फार फरक पडतो, कफ थांबतच. एवढ्या ह्या गोष्टी केल्यात लहान बाळाला पण. आणि लहान बाळाला पण तुम्ही हळद, मध आणि काळी मिरी थोडीशी कमी द्यायची. जसं एक 6 महिन्याचा बाळ आहे, तर त्याला तुम्ही तेवढं 3 चिमूट नाही देऊ शकणार. साधारण एक अर्धा चिमूट, 1 चिमूट तेवढ्या प्रमाणात तुम्ही त्याला ते अर्धा चिमूट हळद, अर्धा चिमूट काळी मिरी, थोडीशी मध हे साधारण एक अर्धा चमचा द्यावं लागेल त्यावेळेस तुम्हाला. अर्धा चमचा वास होतो त्या बाळाला. असं 3 टाइम दिल्याने पण बाळाची सर्दी कमी होत असते, पण बाळाची सर्दी थोडंसं लाच देत असते. आता शेवटच्या पार्टमध्ये आलंय की सर घरात असे कुठले औषधी ठेवावे की जेणेकरून असं होऊन जाईल. तर मी आयुर्वेदिक औषधामध्ये सांगितलं एक सीतोपलादी चूर्ण, जे कुठलंही मित्र सगळ्यांना कुठल्याही मध्ये देतातच तुम्हाला, ते चूर्ण घरात ठेवा. जसं आपण घरात सर्दी झाली की सिनारिस खातो, सर्दी झाली की ते अजून दुसऱ्या कुठल्याही गोळ्या असतात ते खातो, त्या खाण्यापेक्षा ह्या पावडर घरात आणून ठेवा. जसे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगून ठेवलं की पित्त झालं की घरामध्ये काय असावं, तसं या प्रत्येक माझ्या व्हिडिओमध्ये घरच्या घरी तुम्हाला कसं बरं होता येईल, घरी कशी रेमेडीज ठेवता येईल, की छोट्या कारणाकरता दवाखान्यात तुम्हाला गाठता येऊ नये, घरी करता येईल तेवढं तरी सांगतोय. आता ह्याच्यामध्ये तुम्ही कसं सीतोपलादी चूर्ण एक असतं, ते तुम्ही घरी ठेवू शकताय. किंवा हळदीची पावडर तर घरात असते, पण सीतोपलादी चूर्ण हे कसं घ्यायचं, मधाबरोबर घ्या, फार उत्तम काम करेल. त्यात काही घालायची गरज नाही. सीतोपलादी चूर्ण मिक्स करायचं, मधातून चाटून घेऊ शकता. किंवा अडुळसा नावाचं एक मिळतं चांगल्या कुठलेही, तेही घेतलं तरी चालतं. म्हणजे त्याला काही तुम्हाला प्रिस्क्रिप्शन लागत नसतं, काही जनरल लागत नाही, पण ह्या गोष्टी तुम्हाला मिळतात आणि त्या तुम्ही करू शकताय. आता ह्या सगळ्यांबरोबर तुम्हाला जर असं म्हणजे की सर ना हे सगळं झालं ठीक आहे, कणकण फार येते, मग अशा वेळेस तुम्ही एखाद्या वेळेस आणि अजून एक शिंका फार येतात सर, म्हणजे सडन इतका मला सर्दी होते आणि इतकी शिंका येतात की पहिला सर्दी कधी पण ही शिंकापासून सुरू होत असते. म्हणजे ज्याची सर्दी सर मला अगोदर शिंका येतात आणि नंतर सर्दी होते, मग कफ कोल्ड खोकला असं चालू होतं, मग अशांना ते अलर्जीची सर्दी असते, त्यांना अलर्जी करता ट्रीटमेंट घ्यावी लागते. मग तुम्ही आसपास वैद्यांना सांगू शकता. पण मी सांगेन की अलर्जी सर्दी असेल तरी पण या ज्या गोष्टी सांगितल्या, गरम पाण्याची वाफ, हळद, ह्याच्याने भरपूर कमी होत आहे. पण ज्याच्या अलर्जी आहे त्या गोष्टीपासून थोडंसं आपण अगोदर सावधान झालं पाहिजे. आणि अलर्जी करता एक तुमच्या डॉक्टरना विचारून जवळच्या की सर अशी कुठली एक गोळी द्या की अलर्जी झाली की मी एक 2 ते 3 दिवस खाऊ शकेन, नंतर मग सर्दी थांबली, म्हणजे शिंका थांबल्या की सर्दी होणार नाही, सर्दी नाही झाली की त्यामुळे पुढे तुम्हाला खोकला होणार नाही, मग ताप येणार नाही, सगळ्या गोष्टी थांबतील. पहिला तुम्हाला अलर्जी असेल तर शिंका थांबवायचा प्रयत्न कधी पण तुमच्याकडे तुमच्या जवळ काहीतरी गोळ्या असल्या पाहिजेत. सहसा साधारण कुठल्या सिट्रिझन वगैरे मिळत असते, सिट्रिझन ठेवू शकता. पण मी सांगेन
तुमच्या जवळच्या डॉक्टरना भेटून एक गोळी तुमच्याजवळ ठेवा स्पेअरमध्ये. जेव्हा ज्याला ॲलर्जी सर्दी आहे त्याला बरं का, प्रत्येकाने सर्दी करता गोळी वापरायची गरज नाही. जे काही मी सांगितलं तेवढं केलं तरी भरपूर फरक पडेल. बरं, ह्याच्यामध्ये जर तुम्हाला आता मी जे काही सांगितलं त्यात जर काही शंका असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा. आपण त्याच्या शंका नक्कीच आपण त्या सॉल्व्ह करूया. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. थँक्यू.